मित्रांनो, प्रवीचा नमस्कार. आपण आपलं मस्त जगायचं असतं या कवितेचा दुसरा भाग घेऊन आपल्यासाठीच प्रवी हजर आहे. आवड निवड एकमेकांची जपायची असते. स्वच्छंद आयुष्य गोड बंधनात अडकवायचं असतं. नसेल आवडत एखादे काही, गोड बंधनातलं एखादं बंधन त्याला मानायचं नाही. रुसवा फुगवा असणारच आयुष्यात. त्या फुगव्याचा विपर्यास होणार नाही यालाच फक्त जपायचं असतं. आयुष्य प्रेमातलं जरा वेगळंच जगायचं असतं. समजुतीनं घ्यायचं असतं. कधी आपण समजून घ्यायचं, कधी तिकडे समजावून सांगण्याचं. कोणाचं तरी आतून होऊनच असंच आपण मस्त जगायचं असतं. आणि हो, कोणीतरी आपल्यासाठी जगावं असंच आपण वागायचं असतं. आपण आपलं मस्त जगायचं असतं, मस्त जगायचं असतं. घेण्यापेक्षा देण्यात असतोच खूप आनंद. भरभरून देऊन सर्वस्व त्या आनंदाशी आपण लाजवायचं असतं. मस्त मजेत दोनाचं एक होऊन जगायचं असतं. कटू गोड क्षणांची मालिकाच ना जीवन. कटू गोड क्षणांची मालिकाच ना हे जीवन. कटू क्षणांना विसरायचंच असतं. जे काही छान आहे, मस्त आहे, मनाच्या कुपीत जपायचं असतं. समरसून जगताना आकाशातील तारकांनाही खिजवायचं असतं. अर्पण भावाचा सन्मान करतच खरंच जगणं सोपं करतच आपण आपलं मस्त जगायचं असतं, मस्त जगायचं असतं. झोकून देऊन जगणं म्हणजे काय हेच तर आपण दाखवायचं असतं. मिळतं कधी स्वप्न एखादं असंच वास्तवात, त्याच स्वप्नास दर श्वासावर पूजत राहायचं असतं. समजून घेण्यातलं मोठेपण नेहमीच टिकवायचं असतं. प्रसंगी लहान व्हायचं असतं, मोठेपण तिकडे द्यायचं असतं. प्रेमाला प्रेमच हवं असतं, दुसरं काही नको असतं. प्रेम खरंच कधी कशातच तोलायचं नसतं आणि कशातही मोजायचंही नसतं. स्पंदनांमध्ये ते साठवायचं असतं. स्पंदनांनीच जाणून ते जीवापाड जपायचं असतं. अंतिम स्पंदनावरही तेच प्रेम सोबत न्यायचं असतं. मागे राहणाऱ्याच्या पापण्यातून ते वाहत राहावं इतकंच आपण मनोमन ठरवायचं असतं. प्रेमानंच आपण मस्त जगायचं असतं. आयुष्य खरंच असं सुंदर बनवायचं असतं. आपण आपलं मस्त जगायचं असतं, मस्त जगायचं असतं. कुणाचं तरी होऊन जगणं म्हणजे काय हेच तर साऱ्या जगाला आपल्या जगण्यातनं दाखवून द्यायचं असतं. हेवा करावा जगानं असंच आपण आपलं समरसून मस्त जगायचं असतं. रंग पाहून जगण्यातले आपले शेवटी क्षितिज रंगांनीही लाजावं. सुगंध पाहून प्रेमळ जगण्यातला आपला त्या फुलांनीही स्वगंध विसरावा. समरसून जाणं पाहून आपलं कधी त्या दुधी चांदण्यात चंद्रानंही काही क्षण कोड्यात पडावं. इतकी आतूनची पाहून प्रीत आपली प्रीतीलाही खरंच कोडं पडावं.
एक सुरातलं पाहून असं जीवन गीत मधुर सुरांनीही थोडंसं लाजावं. खरंच प्रेम मिळतं जेव्हा जीवनात, तेव्हा आपण इतकं मस्त जगावं, श्वासांशी प्रामाणिक राहावं. आपण आपलं मस्त जगावं, समरसून जगावं, खूप खूप मस्तच जगावं. आपण आपलं मस्त जगावं, मस्त जगावं, मस्तच जगावं. मित्रांनो, मला खात्री आहे की अशी जी मस्तच जगण्याची कल्पना आहे ना, तीच तर अंमलात आणायची आपल्याला. जे काही तो विधाता तुमच्या ओंजळीत देतो, तेच दिलेलं भरभरून देणं आहे, हे सर्वप्रथम मानायला शिकलं पाहिजे. मी पुन्हा सांगतो की मी फक्त या कवितेशी निगडीत बोलतोय. जे दिलं त्याच्यात सुखी राहा, कशाला धडपडतो, असा अर्थ ह्याच्यातनं बिलकुल काढू नये. प्रगतीची भूक नेहमीच हवी आहे. आजच्यापेक्षा मला उद्या किती छान जगता येईल, हा विचार प्रत्येकाने नक्कीच करायचा आहे. पण जेव्हा कोणाच्या सोबत, साकार स्वप्नाच्या सोबत तुम्हाला आयुष्य काढायचंय, तेव्हा नक्कीच मित्रांनो, या कवितेतल्या ओळी अगदी तुम्हाला जगता आल्यानं तर खूप छान वाटेल. आणि खरंच सांगतो, आपण आपलं मस्तच जगायचं असतं. नैराश्य झटकून टाका. दुःखी चेहरे घेऊन, काहीतरी सूतक असल्यासारखं वागून तुम्हाला काहीही प्राप्त होत नसतं. त्याला वेगळं वळण द्या. स्वतःच्या आयुष्यावर प्रेम करा. तुम्हाला जो कोणी भरभरून प्रेम करतो आहे, त्याच्या प्रेमाची पावती भरभरून प्रेम देऊन द्या. आणि मग पहा, तुमच्या जगण्याला सुद्धा लोक म्हणतील, अरे आपण याच्यासारखं जगायला हवं बरं का. चला तर मित्रांनो, आपण आपलं मस्तच जगायचं असतं, एवढंच मनाशी ठरवूयात आणि छान या मानवी आयुष्याचा आस्वाद घेऊयात. आज मी इथंच थांबतोय. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह. आजपर्यंत आपण जी साथ दिली आहेत त्याबद्दल पुनश्च धन्यवाद. धन्यवाद.